हॅलो फ्रेंड्स, आज आपण जातो आहे स्वित्झर्लंडच्या एका सेकंड हँड शॉपमध्ये. तिथं फारशी गर्दी नसावी असं मला वाटतं, कारण इथल्या लोकांची एक सवय म्हणजे इथले लोक घरातल्या वस्तू जसं की फर्निचर किंवा किचनमध्ये लागणाऱ्या वस्तू, भांडी वगैरे अशा वस्तू फार दिवस वापरत नाहीत. आणि जेव्हा नवीन गोष्टी विकत घेतात तेव्हा जुन्या वस्तूंचं काय करत असतील तर अशा जुन्या वस्तूंवर ते ग्रॅटिस म्हणजेच फ्री फॉर ऑल अशा असं लिहिलेलं स्टिकर चिटकवतात आणि अशा वस्तू कचराकुंडीजवळ ठेवतात, जेणेकरून ज्या लोकांना या वस्तूंची गरज आहे ते लोक या वस्तू नेऊ शकतील आणि वापरू शकतील. किंवा जर कोणी नेल्या नाहीत तर जी गार्बेज कलेक्शनची जी गाडी असते ती येऊन त्या वस्तू घेऊन जाईल. त्यामुळे सेकंड हँड स्टोअरमधून काही खरेदी करत नसावी इथले लोक. तरी देखील इथं बरेच सेकंड हँड स्टोअर्स आहेत. त्यापैकीच एक आज आपण बघूया या सेकंड हँड स्टोअरमध्ये काय काय आहे आणि कसं आहे सेकंड हँड स्टोअर. सो लेट्स गो.